तर आता मी तुम्हाला आज कालपर्यंत आपण दैवी गुण बघितले. आता हे आसुरी गुण आहेत. हे फक्त 6 आसुरी गुण सांगितलेले आहेत इकडे. आणि या 6 आसुरी गुण आहेत. यांनी माणसाची वृत्ती कशी होते, एक जरी गुण असेल यापैकी, तरी आपली वृत्ती आसुरी होते. आणि आपण आपलं पतन होतं. तर हे 6 गुण आहेत. आता पुढे श्रीकृष्ण सगळं ही जी आपली सायकोलॉजी आहे, ज्यांच्याकडे हे असे गुण आहेत, ते या माणसांची जी सायकोलॉजी आहे ती कशी असते, या पुढच्या श्लोकांमध्ये श्रीकृष्ण आपल्याला सांगणार आहे. आता हे जे तात्पर्य आहे ना, त्यातले शेवटचे 3 लाईन्स वाचायची आहेत. बरं, आपण क्षुल्लक गोष्टींवरून ते क्रोधित होतात. हा, हरे कृष्ण. क्षुल्लक गोष्टींवरून ते क्रोधित होतात आणि अत्यंत कठोरपणे बोलतात. काय करावे आणि काय करू नये हेही त्यांना कळत नाही. ते आपल्या इच्छेनुसार तथा भावनेनुसार काहीही करतात आणि कोणतेही प्रमाण मानित नाहीत. मातेच्या उदरात असल्यापासूनच त्यांनी हे आसुरी गुण धारण केलेले असतात आणि वय वाढत जाते तसे तसे ते सर्व अशुभ गुण प्रगट करतात. हरे कृष्ण. तर मातेच्या उदरात असल्यापासूनच त्यांनी हे आसुरी गुण धारण केलेले असतात. म्हणजे कुठेतरी आपल्याला समजतं की ज्यांच्याकडे हे आसुरी गुण आहे ते कॅरी फॉरवर्ड झालेले आहेत गेल्या जन्मापासून. जसं मी म्हटलं की तुमचं जे सूक्ष्म शरीर आहे ते तुमच्या बरोबर येतं पुढच्या जन्मात, त्याच्या पुढच्या जन्मामध्ये. आणि मग हे जे गुण असतात हे प्रकट होतात जेव्हा मुलाचा जन्म होतो तेव्हा. तर एक गोष्ट आहे की दिती आणि कश्यप ऋषींची. तर दितीला खूप इच्छा झाली की तिला असं वाटलं की तिने तिच्या नवऱ्याबरोबर संभोग करावा आणि तिला त्यांच्यापासून मूल पाहिजे होतं. पण ती वेळ जी होती ती चांगली नव्हती, ती अशुभ होती वेळ. तेव्हा कश्यप मुनींनी तिला सांगितलं की आता नाही आपल्याला हे करता येणार, म्हणजे मूल वगैरे, आता ही वेळ चांगली नाहीये, हा काळ जाऊ दे. पण तिची इच्छा खूप जबरदस्त होती आणि तिने त्यांचं ऐकलं नाही. आणि मग तिला जी मुलं झाली ती हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू अशी ही 2 मुलं झाली जी आसुरी प्रवृत्तीची होती. तर आपल्याला समजतं की हे जे आहे, हे त्यांनी स्लाइड दाखवली आहे, हे आसुरी गुण म्हणजे वेड्या हत्ती सारखे असतात. 16.5. आता कोण वाचतंय? श्लोक कोण वाचतंय? मी वाचते ना माताजी. बरं, श्लोक वाचा आणि क्षितिजा माताजी अनुवाद. हरे कृष्ण. दैवी संपद विमोक्षाय निबंधाया सुरीमता मा शुच संपदम दैवी मभिजातोसी पांडव. हरे कृष्ण. दैवी गुण मोक्षदायक असतात तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा, तू चिंता करू नकोस, कारण तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. हरे कृष्ण. आता अर्जुनाला इतके दैवी गुण सांगितले, आसुरी गुण सांगितले. मग अर्जुनाला वाटलं की माझ्यामध्ये कोणते गुण आहेत, मी आसुरी प्रवृत्तीचा आहे का? कारण आता मी इकडे युद्ध करतोय आणि मी या सर्व लोकांना ठार मारणार आहे. मग नक्की माझ्यामध्ये कोणते गुण आहेत? मग अर्जुनाच्या मनातला प्रश्न ओळखून श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं की अर्जुना, तू चिंता करू नकोस, तू दैवी गुण घेऊनच जन्माला आलेला आहेस. मग आता अर्जुन हा युद्धामध्ये युद्ध करणार होता आणि हे जे युद्ध करणार होता तो अनेक लोकांना ठार मारणार होता. तर हे आसुरी
प्रवृत्तीचे लक्षण नव्हते, म्हणजे ही आसुरी वृत्ती नव्हती. कारण युद्धासंबंधी साधक बाधक विचार करत नाही, त्याला श्रीकृष्णाने तो आदेश दिला होता आणि तो विचार करत होता की मला आदरणीय आहेत जसे द्रोणाचार्य किंवा भीष्म पितामह, यांना मारणं बरोबर आहे, चुकीचं आहे की बरोबर आहे, असा तो विचार करत होता. त्याच्यामुळे असं दिसून येतं की तो क्रोधाच्या इन्फ्लुएन्स खाली युद्ध करत नव्हता किंवा त्याला खोटी प्रतिष्ठा हवी होती किंवा अशा कुठल्याही गोष्टीसाठी तो युद्ध करत नव्हता. नाही तो कोणाच्या आहारी गेला होता किंवा संपत्तीसाठी, राज्यासाठी तो अजिबात युद्ध करत नव्हता. तो युद्ध का करत होता? कारण कृष्णाने त्याला सांगितलं होतं की तू युद्ध कर. त्याच्यामुळे तो जो युद्ध करत होता अर्जुन, ती आसुरी वृत्ती नव्हती. एखादा क्षत्रिय असेल तर जेव्हा तो त्याच्या शत्रूला मारतो तर तेव्हा हा जो गुण आहे हा दैवी गुण समजला जातो. आणि जेव्हा क्षत्रिय शत्रूला मारू शकत नाही किंवा युद्धातून पलायन करतो तेव्हा ही आसुरी वृत्ती समजली जाते. तर अर्जुनाला विलाप करायचं काहीही कारण नव्हतं आणि इकडे श्रीकृष्णाने परत त्याला सांगितलं की तुझ्याकडे दैवी गुण आहे, तुझे सगळे गुण जे आहेत ते दैवी गुण आहे आणि वर्णाश्रमाच्या नियामक तत्वांचे पालन करणारी कोणतीही व्यक्ती ही दैवी प्रकृतीमध्येच स्थित असते. म्हणजे क्षत्रियानी कितीही जणांना जरी मारलं तरी आपण कधीच म्हणत नाही की हा माणूस असुर आहे किंवा याची आसुरी वृत्ती आहे. आपण आता शिकणार आहोत पुढे की कसं जेव्हा आपण आसुरी प्रवृत्ती आपल्यामध्ये असते तेव्हा कसं आपण बंधनात अडकतो, जन्म मृत्यूच्या बंधनात अडकतो, हे आता पुढे पुढे आपल्याला समजणार आहे. 16.6 कोणाला वाचायचा आहे श्लोक? मी वाचू का? वाचा. द्वौ भूतसर्गो लोके अस्मिन् दैव आसुर एव च दैवो विस्तरशः प्रोक्त आसुरं पार्थ मे शृणु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, या जगतामध्ये दैवी आणि आसुरी असे दोन प्रकारचे जीव आहेत. मी यापूर्वीच तुला दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणांचे विवरण ऐक. हरे कृष्ण. म्हणजे या ब्रह्मांडात फक्त पृथ्वीवर नाही, या पूर्ण ब्रह्मांडामध्ये फक्त दोन तऱ्हेची लोक आहेत. एक म्हणजे सूर आणि एक म्हणजे असुर. जे सूर आहेत त्यांच्यामध्ये दैवी गुण आहेत आणि ते शास्त्रात दिलेले जे नियम आहेत, रूल्स आणि रेग्युलेशन्स हे पाळतात आणि त्यांचं जीवन कसं असतं, रेग्युलेटेड असतं, शास्त्रानुसार असतं. आणि जे असुर आहेत ते कुठलेही रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स पाळत नाहीत. ते जे शास्त्र आहेत, शास्त्रांना, वेदांना ते एक्सेप्ट करत नाही. ते त्यांच्या मनाप्रमाणे, त्यांच्या लहरीप्रमाणे ते वागतात, म्हणून आपण त्यांना असुर म्हणतो. तर सूर आणि असुर मध्ये एकच फरक आहे की जे वैदिक इंजंक्शनचं पालन करतात ते सूर आणि जे शास्त्रांना मानत नाहीत ते असुर.
16.7. आता कोणाला वाचायचं आहे की मी वाचू? मी वाचू माताजी? हा, वाचा ना. प्रवृत्तिं च निवृत्तिं च जनान विदुरासुराः न शौचं नापि चाचारो न सत्यं तेषु विद्यते. हरे कृष्ण. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाहीत. त्यांच्या ठायी शुचिर्भूतपणा, सदाचार तसेच सत्यही आढळत नाही. हरे कृष्ण. तर आता जे सूर आहे त्यांना आणि एक शब्द आहे की आपण बघितलं दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला अनआर्य म्हटलंय. आर्य म्हणजे कोण? की जो ज्याने वैदिक संस्कृतीचा स्वीकार केलेला आहे आणि शास्त्राप्रमाणे त्याचं जीवन जगत आहे. आणि हे जे आर्यन्स आहेत ते अत्याधिक सुसंस्कृत असतात, ऍडव्हान्स्ड असतात ते. आणि जे असुर असतात, असं नसतं की त्यांना वेदांमध्ये जे लिहिलेलं आहे त्यांना माहित नसतं, पण ते म्हणतात नाही, आम्ही जे काय करू तो रूल होणार, किंवा हे जे काय लिहिलंय ते आम्ही एक्सेप्ट करणार नाही. आणि आता अनेक ग्रंथ आहेत, जसं मनुस्मृती आहे, तिकडे लिहिलेलं आहे की आपण कसं वागलं पाहिजे. ते जणू काय एक मॅन्युअल आहे, तुमच्या जीवनाचं ते मॅन्युअल आहे. तर त्या स्मृतीमध्ये जसं लिहिलंय त्याप्रमाणे त्या रूल्स अँड रेग्युलेशन्स प्रमाणे आपण आपलं जीवन जगलं पाहिजे. आता स्मृतीमध्ये लिहिलेलं आहे की ज्या बायका आहेत त्या लहान मुलांसारखी त्यांची सायकोलॉजी आहे. आता लहान मुलांना आपण फ्रीडम देतो का? एखादं 2 वर्षाचं, 3 वर्षाचं, 5 वर्षाचा जरी मुलगा असेल, जर तो म्हणाला मला रस्ता क्रॉस करून दुसरीकडे जायचंय आणि मित्राच्या घरी जायचंय, आपण पाठवतो का त्या मुलाला एकटं? नाही. आपण काय करू, ठीक आहे तुला जायचंय, त्याचा हात धरून क्रॉस करून, जर आपल्याला माहिती असेल ती फॅमिली, तरच आपण त्याला तिकडे सोडू, नाही तर आपण सोडणार नाही. तर त्याचप्रमाणे बायकांना सुद्धा सांगितलंय की बायकांची जी सायकोलॉजी असते ती लहान मुलासारखी असते. आणि लहान मुलासारखी असल्यामुळे त्यांना सुद्धा फ्रीडम अजिबात द्यायचा नाही असं सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा नाही की स्त्रियांना तुम्ही गुलामासारखं वागवा, नाही. ज्याप्रमाणे आपण लहान मुलांना प्रेम देतो, खूप त्यांचं रक्षण करतो, त्यांना प्रोटेक्शन देतो, त्याचप्रमाणे बायकांना सुद्धा प्रेम आणि त्यांचं रक्षण केलं पाहिजे. पण जे आसुरी प्रवृत्तीचे असतात ते हे सगळे नियम जे दिलेले आहेत मनुस्मृतीमध्ये ते पूर्ण तऱ्हेने निग्लेक्ट करतात, ते पाळत नाहीत. ते काय म्हणतात की बायकांना सुद्धा इक्वल फ्रीडम दिला पाहिजे. जसा पुरुषाला फ्रीडम आहे तसाच बायकांना दिला पाहिजे. इक्वॉलिटी ऑफ जेंडर, की जशी बाई आहे तसाच पुरुष आहे. पण आता सुद्धा आपण त्या युगात राहतोय जिकडे बायकांना आणि पुरुषांमध्ये पूर्ण तऱ्हेने इक्वॉलिटी आहे. पण तरी देखील असं होऊन सोशल कंडिशन सोसायटीची, समाजाची इम्प्रूव्ह झालेली अजिबात दिसत नाही. आता असं म्हटलेलं आहे की जी स्त्री आहे तिला तिच्या प्रत्येक आयुष्यामध्ये तिचं रक्षण केलं पाहिजे. जेव्हा ती लहान असते आणि तरुण असते तेव्हा तिच्या वडिलांनी तिचं रक्षण केलं पाहिजे. तिचं जेव्हा लग्न होतं तेव्हा तिच्या नवऱ्याने तिचं रक्षण केलं पाहिजे. आणि वृद्धावस्थेत तिच्या मुलांनी तिचं रक्षण केलं पाहिजे. आणि इकडे रक्षण म्हणजे काय,
की फक्त फिजिकल प्रोटेक्शन नाही, जिकडे आपल्या घरी एखादी मुलगी असेल तिला व्यवस्थित खायला प्यायला द्या, तिला एज्युकेशन द्या, तिला तिच्या पायावर उभं राहायला शिकवा, हे नाही. हे इकडे प्रोटेक्शन म्हणजे हे सगळं करायचंच आहे. तिला अन्न चांगलं द्यायचंय, चांगले वस्त्र, चांगलं शिक्षण, हे सगळं, पण तिला आध्यात्मिक ज्ञान सुद्धा दिलं पाहिजे अगदी लहान वयात. आणि वृद्धावस्थेत जेव्हा तिला हे आध्यात्मिक ज्ञान मिळालेलं आहे तेव्हा मुलाची ती जबाबदारी पडते की आई जे काय अध्यात्म करते त्यासाठी तिला सुद्धा घरी तसं एन्व्हायरमेंट द्यायचं. ती जे काही करते त्याच्यामध्ये बाधा आणायची नाही. तर अशा तऱ्हेने हे जे मनुस्मृतीमध्ये दिलेलं आहे हा सदाचार आहे, हे आचरण आहे. आणि आपण या आता आधुनिक काळात किंवा हे जे मॉडर्न सिव्हिलायझेशन आहे आपण एक्झॅक्टली याच्या ऑपोजिट बघतोय की जे आसुरी वृत्तीचे मनुस्मृतीमध्ये लिहिलेला जे काय त्यांचा स्वीकार करत नाहीये, जे समाजाच्या हितार्थ आहे त्याचा ते बिलकुल ते एक्सेप्ट करत नाहीये. आणि त्याच्यामुळे आताची जी सोशल कंडिशन आहे समाजाची ती खूपच खूप मिझरेबल आहे, म्हणजे ती चांगली नाहीये. बरं, ही इक्वालिटी मिळून सुद्धा असं नाहीये की आता बघा तुम्ही डिवोर्स रेट्स किती इन्क्रीज झालेले आहेत. असं नाहीये की जर खूप आनंद आहे, खूप एखादी स्त्री खूप समाधानी आहे, खूप आनंद आहे, म्हणजे असंही तुम्ही बघत नाही की बाबा ही इक्वालिटी करून देखील खूप छान इम्प्रूव्हमेंट झालेली आहे सोसायटीमध्ये, खूप शांती, समाधान, आनंद आहे, हे नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला जे सांगितलंय मनुस्मृतीमध्ये त्याचं आपण पालन केलं पाहिजे, असं नाही. आणि श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की बायकांची जी सायकोलॉजी असते ती पुरुषांपेक्षा खूप वेगळी असते, कारण आपल्याला तसं देवानी केलेलं आहे, म्हणजे श्रीकृष्णाने तसं केलेलं आहे आपल्याला की आपल्या मध्ये जे काही फायनर इमोशन्स असतात त्याची जरूरत असते. कारण आपल्याला ज्या बायका आहेत, स्त्रिया आहेत, त्यांना परिवाराला एकत्र ठेवायचं असतं, त्यांना मुलांवर चांगले संस्कार करून त्यांना प्रेम देऊन त्यांना वाढवायचं असतं मुलांना. तर अशासाठी त्यांची सायकोलॉजी वेगळी असते आणि पुरुषाची वेगळी असते. म्हणून कुंती महाराणींनी सुद्धा भागवतम स्कंद 1 आणि 8वा अध्याय, तर त्याच्यामध्ये कुंती महाराणींनी सांगितलंय की आम्ही स्त्रिया म्हणजे कमी बुद्धिमान असतो. तर इकडे कमी बुद्धिमानचा अर्थ काय की ज्यांची नॅचरल अटॅचमेंट फॅमिलीकडे असते ते कधीच प्रोग्रेस करू शकत नाहीत. अध्यात्म मार्गावर ते कधी प्रोग्रेस करू शकत नाही किंवा भक्ती मार्गावर त्यांचा प्रोग्रेस होऊ शकत नाही. आणि जे आत्मसाक्षात्कार करून घेऊ शकत नाही किंवा त्या मार्गावर चालू शकत नाही त्यांना काय म्हटलंय, ही लोक कमी बुद्धिमान आहेत. तर स्त्रियांना तिने सांगितलंय, तिने म्हटलंय की स्त्रिया या कमी म्हणजे या बुद्धिमान नसतात, त्या पुरुषासारख्या तप करू शकत नाही किंवा घर सोडून एकट्या राहू शकत नाही. तर इकडे मनुस्मृतीमध्ये सांगितलेलं आहे की स्त्रियांची आणि मुलांची सायकोलॉजी सारखीच असते. ज्याप्रमाणे आपण मुलांवर प्रेम करतो, रक्षण करतो, त्याप्रमाणेच स्त्रीचं आयुष्यभर तिला प्रेम आणि तिचं कोणीतरी रक्षण करावं लागतं. तर अशा तऱ्हेने हे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलंय आणि श्रील प्रभुपादांनी सुद्धा त्यांच्या या तात्पर्यामध्ये सांगितलेलं आहे. बरं, आपण तेच परत वाचूया.
सेकंड पॅरेग्राफ, आचरण्याच्या हा विचार हा करावायचा तर हरे कृष्ण. आचरणाच्या बाबतीत विचार करायचा तर मनु संहितेसारख्या अनेक संहिता मानव समाजाच्या आचरणाविषयी मार्गदर्शन करतात. आजतागायतही हिंदू समाज मनु संहितेचे पालन करतो. वर्तमान काळातील वंशाधिकारासंबंधी आणि इतर नियम याच ग्रंथातून घेण्यात आले आहेत. मनु संहितेत स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की स्त्रीला स्वातंत्र्य दिले जाऊ नये. याचा अर्थ असा नाही की स्त्रियांना दास्यत्वामध्ये बंदिस्त ठेवावे. स्त्रिया बालकाप्रमाणे असतात. बालकांनाही स्वातंत्र्य दिले जात नाही. बालकांना नियंत्रणात ठेवून त्यांच्यावर अत्याचारही केले जात नाहीत. आसुरी लोकांनी आता या नियमांकडे दुर्लक्ष केले आहे आणि त्यांना वाटते की स्त्रियांनाही पुरुषांप्रमाणे स्वातंत्र्य देण्यात यावे. तरीही असे करण्याने जगाच्या सामाजिक परिस्थितीत काहीच सुधारणा झालेली नाही. वस्तुतः स्त्रीला जीवनातील प्रत्येक दशेमध्ये संरक्षण दिले पाहिजे. स्त्रीला कौमार्य अवस्थेत पित्याने संरक्षण दिले पाहिजे. यौवन अवस्थेत पतीने आणि वृद्धावस्थेत पुत्रांनी तिला संरक्षण दिले पाहिजे. मनु संहितेत हेच योग्य मनु संहितेप्रमाणे हेच योग्य सामाजिक आचरण आहे. परंतु आधुनिक शैक्षणिक व्यवस्थेने स्त्रीत्वाची कृत्रिम भ्रामक प्रतिमा निर्माण केली आहे आणि म्हणून मानव समाजामध्ये विवाह पद्धती ही जवळजवळ एक काल्पनिक गोष्टच झाली आहे. तसेच स्त्रियांची नैतिक श्रेणीही आजकाल चांगली नाही. म्हणून आसुरी लोक समाजाच्या हितार्थ असणाऱ्या कोणत्याही गोष्टींचा स्वीकार करीत नाहीत. आसुरी लोक महर्षींचा अनुभव आणि त्यांनी घालून दिलेल्या विधी नियमांचे पालन करीत नसल्यामुळे त्यांची सामाजिक स्थिती अतिशय दयनीय झाली आहे. हरे कृष्ण. बघा किती श्रील प्रभुपादांनी याच्यावर जोर देऊन सांगितलंय की जेव्हा आपण आपल्या ग्रंथामध्ये शास्त्रामध्ये जे काही सांगितलंय त्याचं पालन केलं नाही तरी तुम्ही काय बघता की तुमच्या समाजामध्ये इम्प्रूव्हमेंट तर नसतेच, उलट मिझरेबल कंडिशन होते सोसायटीची. आता पुढच्या श्लोकामध्ये सांगितलंय की जे आसुरी लोक आहेत ते कसा विचार करतात. आता कोण वाचतंय श्लोक 16.8? मी वाचू? हा वाचा. असत्यम अप्रतिष्ठम ते जगत आहुः अनिश्वरम अपरस्पर संभूतम किम अन्यत काम हैतुकम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ते म्हणतात की हे जगत असत्य तथा निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही याचे नियंत्रण करीत नाही. त्यांच्या मते केवळ मैथुनाच्या इच्छेमुळे हे जग निर्माण झाले आहे आणि याच्या निर्मितीस कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. हरे कृष्ण. तर ते काय म्हणतात, हे जगत म्हणजे भ्रम आहे. जगताच्या उत्पत्तीस कार्य, कारण, नियंत्रक, प्रयोजन इत्यादी काहीही कारण नाहीये. आणि हे जी प्राकृत सृष्टीची उत्पत्ती काही विशिष्ट आकस्मिक प्रतिक्रियांमुळे झालेली आहे. तर त्यांना नाही असं वाटत की हे जे भौतिक जग आहे, हे जे ब्रह्मांड आहे याचा एक परम नियंत्रक आहे आणि ते मानतही नाही. ते म्हणतात की या जगामध्ये कुठलीही चेतन गोष्ट नाहीये. सर्व वस्तू ज्या आहेत त्या सर्व जडच आहेत. तर आता श्रील प्रभुपादांनी हे खूप सुंदर सांगितलेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडस वाचूया. हो. 9वी 10वी लाईन आहे. त्यांच्या मतानुसार सर्व काही शून्यच आहे. आणि आपण जे वैविध्य पाहत आहोत ते केवळ अज्ञानवशच पाहत आहोत. ते थोडस इथे वेगळं आहे, हरकत नाही. चालेल. सापडलं.
सर्व काही केवळ पदार्थच आहे आणि संपूर्ण विश्व म्हणजे अज्ञानाचा गोळा आहे असे त्यांना वाटते. त्यांच्या मतानुसार सर्व काही शून्यच आहे आणि अस्तित्वातील वैविध्य केवळ अज्ञानवशच अस्तित्वात आहे. ते निश्चितपणे मानतात की या सृष्टीतील वैविध्य म्हणजे अज्ञानाचे प्रदर्शनच आहे. उदाहरणार्थ, स्वप्नावस्थेत आपण अनेक गोष्टींची निर्मिती करतो, परंतु वस्तुतः अशा गोष्टी मुळीच अस्तित्वात नसतात. म्हणून जागृत होताच आपण पाहतो की सर्व काही स्वप्नच होते. वास्तविकपणे जीवन म्हणजे केवळ स्वप्नच आहे असे असुर म्हणत असले तरी या स्वप्नाचा उपभोग घेण्यात ते अतिशय कुशल असतात आणि म्हणून ज्ञानप्राप्ती करण्याच्या स्थानी ते अधिकाधिक आपल्या स्वप्नसृष्टीमध्ये गुरफटतच जातात. त्यांचा निष्कर्ष असतो की ज्याप्रमाणे मुलाचा जन्म केवळ स्त्री आणि पुरुष यांच्या संभोगाने होतो, त्याप्रमाणे हे जगतही आत्मतत्व विरहितच उत्पन्न झाले आहे. त्यांच्या दृष्टीने केवळ पदार्थांच्या संयोगानेच जीवमात्रांची निर्मिती झाली आहे आणि आत्म्याच्या अस्तित्वाचा प्रश्नच उद्भवत नाही. ज्याप्रमाणे घामापासून आणि मृत शरीरातून काहीही कारण नसताना अनेक जीव बाहेर येतात, त्याप्रमाणे भौतिक सृष्टीतील पदार्थांच्या संयोगातून सर्व सजीव प्राण्यांची निर्मिती झाली आहे. म्हणून या अभिव्यक्तींचे कारण म्हणजे भौतिक प्रकृती आहे आणि या व्यतिरिक्त इतर कोणतेही कारण नाही. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात की मया अध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम. माझ्या अध्यक्षतेखाली संपूर्ण भौतिक सृष्टी कार्य करीत आहे. श्रीकृष्णांच्या या वचनावर त्यांची श्रद्धा नसते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर असुरांना या भौतिक सृष्टीच्या उत्पत्तीचे परिपूर्ण ज्ञान नसते. प्रत्येक असुर व्यक्तीचा स्वतः असा एक सिद्धांत असतो. त्याच्या दृष्टीने एक शास्त्रार्थ दुसऱ्या शास्त्रार्थ इतकाच प्रमाणभूत असतो, कारण शास्त्रांचा एकच प्रमाणभूत असा अर्थ असतो हे त्यांना मान्य नाही. हरे कृष्ण. आता असा विचार केल्यावर काय होतं हे पुढच्या श्लोकात सांगितलेलं आहे. 16.9 ते श्रीकृष्ण परम नियंत्रक आहे हे मानतच नाही. आणि असं झाल्यावर काय होतं आता आपण बघूया. 16.9 श्लोक कोण वाचणार आहे? मी वाचू? वाचा. हरे कृष्ण. एतां दृष्टिम अवष्टभ्य नष्ट आत्मानः अल्पबुद्धय प्रभवन्ति उग्र कर्माणः क्षयाय जगतः अहिताः. अशा निष्कर्षाचे अनुगमन करीत स्वतःच नाश ओढवून घेतलेले आणि अल्पबुद्धी असणारे आसुरी लोक जगाचा विनाश करण्याकरता अहितकारी तथा उग्र कर्मांमध्ये संलग्न होतात. हरे कृष्ण. तर हे जे असा विचार करतात की बाबा इकडे कोणी परम नियंत्रक नाहीये आणि ते शास्त्रांमध्ये काय लिहिलंय ते मानत नाही. मग त्यांची आसुरी वृत्तीचा कंट्रोल किंवा त्याचा फोकल पॉइंट काय असतो? काम किंवा अहंकार, खोटी प्रतिष्ठा अशी असते. मग जेव्हा आता बघा, जेव्हा आपल्या शास्त्रांमध्ये लिहिलेलं आहे, मी तुम्हाला मला वाटतं सांगितलेलं आहे की जेव्हा म्हणजे पूर्वीच्या काळी जेव्हा गुरुकुल होते, तर गुरुकुलामध्ये स्पिरिच्युअल एज्युकेशन दिलं जात होतं आणि ते एज्युकेशन मिळाल्यानंतरच पूर्ण झाल्यानंतर, आध्यात्मिक अभ्यास पूर्ण झाल्यानंतर तो मुलगा पैसे कमवायला लागायचा आणि मग त्याचं लग्न व्हायचं किंवा अगोदर त्याचं लग्न व्हायचं आणि साईड बाय साईड मग तो त्याचा व्यवसाय करायचा. पण फर्स्ट जे काय बेस फाउंडेशन काय आहे, आध्यात्मिक ज्ञान हे दिलं जात होतं. आणि तेच आपल्या वेदांमध्ये कर्मकांड विभागामध्ये सांगितलंय की पहिले जे 25 वर्ष आहे ते 25 वर्ष तुम्ही धर्म पाळा, तुम्ही ज्ञान घ्या, तुम्ही धर्म पाळा. मग त्याच्यानंतर धर्मपालन केल्यानंतर धर्म अर्थ काम मोक्ष. अर्थ म्हणजे काय? मग त्याच्यानंतर तुम्ही पैसे मिळवा.
आणि असा जो माणूस या रूटनी गेलेला आहे तो कधी कोणाला पैशासाठी त्रास देणार नाही, करप्शन करणार नाही, ब्राईब घेणार नाही. त्याच्याकडे जे पैसे तो मिळवेल स्वकष्टाने ते सगळे बाय ऑनेस्ट मीन्स. तर आता अर्थ झाला म्हणजे त्यांनी धर्माचं पालन करून त्यांनी पैसे मिळवले. पैसे मिळाल्यानंतर त्याला सांगितलेलं आहे की तुझ्या ज्या इच्छा आहेत त्या तू पूर्ण कर. मग पहिले 25 वर्ष धर्माचं पालन कर, पुढचे 25 वर्ष म्हणजे 50 वर्षापर्यंत पैसे मिळव, मग 50 ते 75 वर्षापर्यंत तुझ्या इच्छा पूर्ण कर. आणि एकदा तुझ्या इच्छा पूर्ण झाल्या की मग 75 to 100 years मग तू मोक्षाबद्दल विचार करू शकशील. आणि इकडे जेव्हा तुम्ही स्पिरिच्युअल एज्युकेशन घेता, धर्माचं पालन करता, तुम्ही पैसे मिळवता, ते पैसे दिव्य असतात कारण अर्न्ड बाय ऑनेस्ट मीन्स. मग तेव्हा तुम्हाला सुख, समाधान, शांती मिळतं. मग तुमचं जे काय काम आहे, ज्या डिझायर्स आहेत तुम्हाला आध्यात्मिक ज्ञान असल्यामुळे तुमची जी इच्छा, ठीक आहे, एक इच्छा तुम्हाला असेल ती पूर्ण झाल्यानंतर तिकडेच ती जी ग्रोथ आहे इच्छांची तिकडेच ती थांबते. कारण का तुम्हाला आध्यात्मिक ज्ञान आहे आणि लवकर तुम्ही मोक्षाकडे वाटचाल करू शकता. चैतन्य महाप्रभूंनी सांगितलंय. आणि 5वी गोष्ट काय आहे, मोक्षाबद्दल जेव्हा तुम्ही विचार करायला लागता की मला या भौतिक जगापासून सुटायचंय, मग 5वी पायरी जी आहे ती म्हणजे प्रेम भक्ती. नुसतं मोक्ष मिळून उपयोग नाहीये, आपल्याला कृष्णाकडे जायचंय आणि कुठल्या तरी एका रसामध्ये त्याच्याबरोबर प्रेम संबंध स्थापित करायचाय. ही 5वी पायरी झाली. आता जे असुर असतात धर्मामध्ये ते विश्वास ठेवत नाही म्हणून मोक्षामध्येही विश्वास ठेवत नाही. मग जे धर्म, अर्थ, काम, मोक्ष मधले जे 2 आहे, अर्थ आणि काम, यावर ते पूर्ण तऱ्हेने फोकस करतात. आणि यावर पूर्ण तऱ्हेने फोकस केल्यावर काय होतं हे त्यांनी 2.43 मध्येही सांगितलंय. क्षितिजा माताजी जरा वाचता का अनुवाद 2.43? हो, वाचते. हा, हरे कृष्ण. अल्पज्ञ लोक वेदांमधील अलंकारित शब्दांवर अत्यंत आसक्त असतात कारण त्यात स्वर्गामध्ये उन्नत होण्याकरता निरनिराळी सकाम कर्मे, त्यापासून मिळणारा चांगला जन्म, शक्ती इत्यादींना मान्यता देण्यात आली आहे. ऐश्वर्यशाली जीवन आणि इंद्रिय तृप्तीची इच्छा असल्यामुळे ते म्हणतात की याहून अधिक महत्वपूर्ण असे काहीच नाही. हरे कृष्ण. एक मिनिट, 2.43 ना. हा, सॉरी, 2.44 भोग, ऐश्वर्य, प्रसक्तानाम, त्याची हे, सॉरी, मी 2.43 सांगितलं. हा, बरं. हरे कृष्ण. जे लोक इंद्रिय तृप्ती आणि भौतिक ऐश्वर्य यावर अत्यंत आसक्त झालेले आहेत आणि यामुळे मोहग्रस्त झालेले आहेत, त्यांच्या मनामध्ये भगवंतांची भक्तिमय सेवा करण्याचा दृढ निश्चय उत्पन्न होऊ शकत नाही. म्हणजे अर्थ आणि काम याच्यावर जेव्हा तुमचा फोकस असतो तेव्हा 2.43 मध्येच श्री कृष्णाने सांगितलंय की तुम्ही मोक्ष किंवा कृष्णाकडे परत आपल्या निजधामात जायचं याचा विचारच करू शकत नाही. मग आता इकडे ही लोक कोणता विचार करतात? आता इकडे स्लाइड मध्ये दाखवलंय बघा, एक असा ॲटम बॉम्ब तयार केलेला आहे आणि ते तयार करून बरच गावच्या गाव उद्ध्वस्त झालेलं आहे. तर या अशा उग्र कर्मामध्ये ते व्यस्त असतात, जे आसुरी लोक असतात ते. म्हणजे जे असुचिरभूत कर्मे आहेत
या कर्मांकडे ते आकर्षित होतात आणि मग त्यांच्या ज्या इच्छा असतात त्या कशा असतात, ज्या इच्छानी एक इच्छा पूर्ण झाली आणि 100 इच्छा उद्भवतात आणि 100 इच्छा पूर्ण झाल्या तर 1000 इच्छा त्यांच्या मनामध्ये येतात. तर अशा तऱ्हेने त्यांना ते कधी इच्छा त्यांची कुठलीच इच्छा पूर्ण होत नाही आणि जरी इच्छापूर्ती झाली तरी हे जे भौतिक जग आहे या भौतिक जगामध्ये एन्जॉयमेंट करण्याची इच्छा त्यांची कायमच राहते. तर अशा तऱ्हेने त्यांनी सांगितलंय की तुम्हाला इकडे तुम्ही या उग्र कर्मांमध्ये संलग्न असता जेव्हा तुम्ही शास्त्राच्या विरुद्ध जाता किंवा भगवंतांना परम नियंत्रक हे स्वीकारत नाही. आता हे जे सायंटिस्ट आहेत त्यांचं एक्झाम्पल देता येईल. त्यांना असं वाटतं की त्यांनी खूप काहीतरी शोध लावलेला आहे आणि न्यूक्लिअर बॉम्ब, ॲटम बॉम्ब तयार केलेले आहे, पण हे कर्म कसं आहे, उग्र कर्म आहे. श्रील प्रभुपाद म्हणतात की आपल्याला मरण कधी ना कधीतरी येणारच आहे. मग ते तुम्ही फास्ट फॉरवर्ड का करताय? ते करून म्हणजे काय मोठं तुम्ही दिलेलं आहे मानव समाजाला? जे मरण येणार आहे ते येणारच आहे, ते तुम्ही फक्त फास्ट फॉरवर्ड करत आहात. तर आपण या श्लोकामध्ये वाचूया. हो. हा 5वी लाईन आहे. अशा प्रकारचे भौतिक शोध करणे म्हणजे मानव समाजाची प्रगती झाली असे मानण्यात येते. हा, हरे कृष्ण. अशा प्रकारचे भौतिक शोध करणे म्हणजे मानव समाजाची प्रगती झाली असे मानण्यात येते. तथापि अशा संशोधनाचा परिणाम म्हणून लोक हे पशु आणि इतर लोकांविषयीचे अधिकाधिक क्रूर व हिंसक होत चाललेले आहेत. एकमेकांशी कसा व्यवहार करावा याची त्यांना जाण नाही. आसुरी लोक अमर्याद पशुहिंसा करीत आहेत. अशा लोकांचे जगताचे शत्रू मानले जाते. अशा लोकांना जगताचे शत्रू मानले जाते, कारण शेवटी ते सर्व प्राणी मात्रांचाच विनाश होईल अशा गोष्टींचा शोध लावतील किंवा अशी संहारक गोष्ट निर्माण करतील. अप्रत्यक्षपणे या श्लोकामध्ये आण्विक शस्त्रास्त्रांच्या संशोधनाची पूर्वसूचनाही दिली आहे आणि आता संपूर्ण जगाला आण्विक शस्त्रास्त्रांचा अत्यंत गर्व आहे. सद्यस्थितीत कोणत्याही क्षणी युद्ध होऊ शकेल आणि आण्विक स्फोटके सर्व काही उद्ध्वस्त करू शकतील. अशी शस्त्रे केवळ जगताच्या विनाशार्थ निर्माण केलेली असतात आणि हेच या ठिकाणी दर्शवण्यात आले आहे. आसुरी वृत्तीमुळे मानव समाजामध्ये अशा शस्त्रांचा शोध लावण्यात आला आहे. ही शस्त्रास्त्रे समाजामध्ये सुख व समृद्धीची भरभराट करण्यासाठी मुळीच नाहीत. हरे कृष्ण. आता 6.10 बघूया, सायकोलॉजी बघूया. हे जे असुर आहेत हे यांची सायकोलॉजी श्रीकृष्णाने सांगितलेली आहे. आता श्लोक कोण वाचताय? वाचू? वाचा. कामम् आश्रित्य दुष्परं दंभमान मद अन्विताः मोहात् गृहीत्वा असद्ग्राहान् प्रवर्तन्ते अशुचि व्रताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आसुरी लोक कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेतात आणि गर्व, खोटी प्रतिष्ठा तथा मधामध्ये आकंठ बुडून जातात. परिणामी ते मोहित होऊन अनित्य गोष्टींमुळे आकर्षित होतात, तसेच अशुचिरभूत कर्मे करण्यात व्रतस्थ होतात. हरे कृष्ण. आता आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितले हे जे 4 भक्तीचे नियम आहेत, या भक्तीच्या नियमांचं पालन केलं पाहिजे. म्हणजे आपण या आसुरी वृत्तीपासून, आसुरी कर्मापासून लांब राहतो. आणि हे जे जगामध्ये कितीही पाप होत असतील, हजारो लाखो जे काही पाप लोक करत असतील, त्याचे फक्त हे 4 खांब आहेत आणि आपण ते या भक्तीचे नियम जे 4 नियम आपल्याला सांगितले त्याचं पालन केलं पाहिजे.
मग त्याचं पालन आपण का केलं पाहिजे? आपण जुगार का नाही खेळला पाहिजे? कारण जुगार जेव्हा आपण खेळतो तेव्हा आपल्या हृदयातून सत्यता निघून जाते. मग आपण दारू किंवा नशिले पदार्थ आहे त्याचं सेवन का केलं नाही पाहिजे? कारण असं झाल्यानंतर आपली बुद्धी जी आहे ती आपल्याला विसर पडतो की आपण कोण आहे. म्हणजे मटेरियली पण तुम्ही बघितलं असेल आता ते सिनेमामध्ये वगैरे खूप दुसरं टोक दाखवतात की एक माणूस आहे आणि त्यांनी खूप दारू घेतलेली आहे आणि रस्त्यावर पडलेला आहे. त्याला विचारलं तुझं नाव काय, कुठे राहतोस, तो काही सांगू शकत नाही. म्हणजे इंटॉक्सिकेशननी पहिले तर आपण भ्रमितच आहोत. आपण म्हणतोय मी हे शरीर आहे आणि त्यात आपण आणिच भ्रमित होतो की आपलं नाव काय, कुठे राहतो हेही आपण सांगू शकत नाही. तर त्याच्यामुळे हे जे दारू, स्मोकिंग, सिगरेट सगळी ही जी नशा आहे त्याच्यापासून आपण खूप लांब राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर जे नॉनव्हेज आहे हे जे खाणं आहे हे सुद्धा आपण का नाही खाल्लं पाहिजे? कारण एक तर आपण कालच बघितलं तिकडे सांगितलेलं आहे श्रील प्रभुपादांनी की प्रत्येक जो प्राणी असतो त्याला भगवंतानी ते शरीर दिलं असतं. त्याच्याही काही इच्छा असतात. त्या जीवात्म्याला तो काळ त्या शरीरामध्ये घालवावा लागतो आणि जर मध्येच आपण ती सायकल ब्रेक केली, त्याला मारलं तर मग काय होतं? तर त्याला मारल्यावर परत त्या जीवात्म्याला उरलेला जो काळ आहे त्या काळासाठी परत ते शरीर एक्सेप्ट करावं लागतं. तर कृष्णाने जो प्लॅन केलेला आहे त्याच्यामध्ये आपण इंटरफिअर करतो, ही चांगली गोष्ट नाही. आणि परत दुसरी गोष्ट म्हणजे हे जे मीट इटिंग आहे त्यांनी तुमच्या हृदयातली करुणा जी आहे ती त्वरित निघून जाते. आणि बघा तुम्ही हे सगळं आताच्या जगामध्ये हे अनुभवू शकता की बाबा जे लोक खूप ऍडिक्टेड आहेत नॉनव्हेज खाण्याकडे, तर त्यांची वृत्ती कशी असते की त्यांना तितकी करुणा इतरांबद्दल नसते. मग जे व्यभिचार आहे किंवा इलिसिट सेक्स आहे त्यांनी काय होतं, त्यांनी तुमचा जो शौच आहे तो जातो आणि तुम्ही आणि भ्रमित होता की मी हे शरीर आहे. तुम्हाला शरीर सुख हवं असतं, पण जेव्हा तुम्ही ते व्यभिचार करून मिळवता तेव्हा हृदयामध्ये खूप भीती निर्माण झालेली असते. आणि हे लोक सदैव एक म्हणजे लोकांच्या समोर वेगळे असतात पण पडद्यामागे काहीतरी त्यांचं वेगळंच चाललेलं असतं. तर या सगळ्या ज्या ऍक्टिव्हिटीज ही जी कर्म आहे किंवा हे जे 4 खांब आहेत हे जे या खांबावर सर्व काही पाप जे आहे त्याचे मूळ हे 4 खांब आहेत. तर आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलं की भक्तीचे हे जे 4 नियम आहेत ते आपण पाळले पाहिजेत. आता मी तुम्हाला सांगितलंय का की जेव्हा एखाद्या प्राण्याला आपण मारतो नॉनव्हेज खाण्यासाठी तेव्हा मनुसंहितेत 5 जणांना शिक्षा होते. जो प्राण्याला मारतो, जो प्राण्याचा मांस विकतो, जो ते प्राण्याचं मांस विकत घेतो, जो ते शिजवतो आणि जो माणूस ते मांस खातो, म्हणजे 5ही जणांना ते पाप लागतं. आता पुढे आपण बघूया की ते परत आता पुढे की ते कसा विचार करतात. आता यात थोडंसं वाचायचं आहे शेवटच्या 5-6 लाईन्स. या संदर्भात अशुचिव्रता हा शब्द अतिशय महत्वपूर्ण आहे. हा, हरे कृष्ण. या संदर्भात अशुचिव्रता हा शब्द अतिशय महत्वपूर्ण आहे. असे आसुरी लोक
मदिरा, मदिराक्षी, द्यूत आणि मांसाहाराकडे आकर्षित होतात आणि याच त्यांच्या अशुचिरभूत सवयी असतात. अभिमान आणि खोट्या प्रतिष्ठेने उन्मत्त झाल्यामुळे ते वेदांशी असहमत असणाऱ्या तथाकथित धर्माचा पुरस्कार करतात. असे लोक जरी जगामधील अत्यंत घृणास्पद लोक असले तरी जग त्यांच्या कृत्रिमपणामध्ये मिथ्या मानसन्मान करते. ते वस्तुतः नरकाच्या दिशेने धावत असले तरी त्यांना वाटते की आपण फार फार प्रगती करीत आहोत. हरे कृष्ण. आता बघूया आपण 11 आणि 12 ते काय करतात. बरं, 11 आणि 12 श्लोक कोणाला म्हणायचे आहेत? मी वाचू माताजी? हा, वाचा. चिंताम् अपरिमेयां च प्रलयान्तामुपाश्रिताः कामोपभोगपरमा एतावदिति निश्चिताः आशापाशशतैर्बद्धाः कामक्रोधपरायणाः इहन्ते कामभोगार्थम् अन्यायेनार्थसञ्चयान्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरे तोपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेले असते. शेकडो सहस्त्र आशारूपी पाशांनी बद्ध झालेले आणि काम क्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्ती करिता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. हरे कृष्ण. तर हे जे आसुरी लोक आहेत त्यांना पूर्ण खात्री असते की जो आनंद आणि सुख मिळणार आहे ते मला इंद्रियांच्या विषयातूनच मिळणार आहे, किंवा हे जे भौतिक सुख आहे हाच त्यांचा हायेस्ट एक्सपिरियन्स ऑफ जॉय असतो. आणि ते मिळवण्यासाठी त्यांना पैसे लागतात, आणि कारण त्यांच्या इच्छाही खूप असतात. इच्छापूर्ती करण्यासाठी पैसे लागतात, आणि तर ते त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची फर्स्ट प्रायोरिटी काय असते? एकीकडे हे असं सगळं भौतिक सुख एन्जॉय करायची आणि दुसरीकडे कसेही पैसे मिळवायचे. मग ते विचार करत नाही की आपण योग्य मार्गाने पैसे मिळवायचे की इलिगल मीन्सनी आपण धनसंचय करायचा, इकडे ते लक्ष देत नाही. तर श्रीमद भागवतम मध्ये सांगितलंय की आपण इतकेच पैसे कमवले पाहिजे जितके आपल्या मेंटेनन्स साठी लागतात, आणि उरलेले पैसे आपण दान दिले पाहिजे. आणि जर आपण तसं केलं नाही, आपण खूप खूप पैसे साठवले तर आपल्याला चोर म्हटलेलं आहे. त्या श्लोकामध्ये मी नंतर श्लोक वाचते, श्रीमद भागवतम मधला 7.14.8 असा जो माणूस आहे त्याला चोर म्हटलेलं आहे. तर मग अशा माणसाला कुठला दंड दिला जातो? एक तर त्याच्या मृत्यू समयी सगळं जे काही त्यांनी मिळवलेलं आहे तो काहीही घेऊन जाऊ शकत नाही, आणि जास्त करून असं होतं की त्यालाच त्याच्या डोळ्यासमोर दिसतंय की आपले पैसे कुठल्या ना कुठल्या तरी रूपाने, आजारपण असू दे किंवा आणि काही असू दे, ते चालले आहेत. पैसे आपल्याकडे राहिलेले नाहीये, ते पैसे राहत नाहीये, ते चाललेले आहेत. आणि मग एकतर त्याला हे जे काय त्यांनी केलंय कधीच दान केलेलं नाहीये, स्वतःसाठी सगळे पैसे साठवून ठेवले, तर यासाठी त्याला यमलोकात पण त्याला शिक्षा भोगावी लागते. ज्याप्रमाणे एखादा स्मगलर रूल असतो ना की तुम्ही इतक्यापेक्षा जास्त सोनं जर तुम्हाला इंडियामध्ये घेऊन यायचंय तर ते तुम्हाला डिक्लेअर करावं लागतं. पण जर एखादा स्मगलर असेल त्यांनी डिक्लेअर केलं नाही तर काय होतं, जे काही सोनं त्यांनी आणलेलं आहे ते सगळं एअरपोर्टलाच कॉन्फिस्केट होतं. ते जे कस्टम्स मधली लोक आहेत त्याचं सगळं सोनं काढून घेतात. इतकंच नाही तर त्याला फाईन सुद्धा करतात आणि जेलमध्येही पाठवतात. म्हणजे असं नाही की बाबा तुला सांगितल्यापेक्षा जास्त सोनं तू आणलेलं आहेस, आता सोनं इकडे जमा कर आणि तू घरी जा. नाही, तसं नाही.
त्याच्यावर फाईन केली जाते, कारवाई केली जाते, कदाचित जेलमध्येही पाठवलं जातं. हा, तर याच्यामध्ये 11-12 थोडंसं वाचायचंय. सेकंड पॅरेग्राफ. आसुरी मनुष्याला ऐकू येतंय का? मी वाचू का? क्षितिजा हा, माताजी चालेल. दिसत मला नाहीये. वाटतं काहीतरी नेट हा. प्रॉब्लेम असेल. आसुरी वाचा. मनुष्याला परमेश्वरावर किंवा अंतर्यायी परमात्म्यावर विश्वास नसतो आणि म्हणून केवळ इंद्रिय तृप्तीकरिता तो सर्व प्रकारचे पापकर्म करतो. त्याच्या हृदयात एक साक्षीही असतो हे त्याला माहीत नसते. परमात्मा हा जीवाच्या सर्व क्रियांचे निरीक्षण करीत असतो. उपनिषदात या बाबतीत उदाहरण देण्यात आले आहे की झाडावर 2 पक्षी बसलेले आहेत. त्यापैकी एक पक्षी शाखेवरील सुख-दुःख रूपी फळे भोगतो आणि दुसरा पक्षी केवळ साक्षी असतो. परंतु आसुरी मनुष्याला वेदांचे ज्ञानही नाही आणि वेदांवर श्रद्धाही नसते. म्हणून परिणामांची चिंता न करिता इंद्रतृप्ती करता स्वेच्छाचार करण्यास आपण स्वतंत्र आहोत असे तो समजतो. हरे कृष्ण. आता पुढे आपण परत बघूया किती श्रीकृष्णाने सायकोलॉजी असुरांची डिसेक्ट केली आहे. 13 to 15. आता श्लोक कोणाला वाचायचे आहेत का? सुषमा माताजी. हा माताजी. वाचता का 13 ते 15? हो. इदमद्य मया लब्धम् इदम् अद्य मया लब्धम् इमं प्राप्से मनोरथम् इदम् अस्तिमपि मे भविष्यति पुनर्धनम् असो मया हत शत्रुर्हर्निशचापरनपि ईश्वरोऽहम् अहं भोगी सिद्धोऽहं बलवान् सुखी आढ्योऽभिजनवानस्मि कोऽन्योऽस्ति सदृशो मया यक्षे दास्यामि मोदिष्य इतज्ज्ञानविमोहिताः. हरे कृष्ण. आसुरी मनुष्य असा विचार करतो, आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करीन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल. तो माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे. तसेच माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे. मीच भोक्ता आहे. मी परिपूर्ण, बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेला मीच धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करीन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मौज मजा करीन. अशा प्रकारचे आसुरी लोक. हरे कृष्ण. तर बघा, हे आसुरी लोक कसा विचार करतात आणि आपल्या किती अँबिशियस असतात आणि आपली अँबिशन पूर्ण करण्यासाठी ते काहीही करू शकतील. आता हिरण्यकश्यपू काहीही, आपला जो छोटा मुलगा आहे, 5 वर्षाचा मुलगा आहे, ज्याच्यापासून त्याला हिरण्यकश्यपूला कुठलीही भीती नाहीये, पण केवळ तो नारायणाचं नाम घेतो आणि हे त्याला पसंत नसतं. त्याच्यामुळे तो त्याच्या मुलाला, 5 वर्षाच्या मुलाला आपण कसं याला मारू याचे कट तो रचत असतो. तर ही आसुरी लोक खूप अँबिशियस असतात आणि त्यांना आपण काय करतोय हेही त्यांना याची जाणीव नसते. परमेश्वराला तर ते जाणतच नाही. तर अशा तऱ्हेने त्यांचा विचार असतो. म्हणजे हे एखाद्या बॉलिवूडचं जे स्क्रिप्ट असतं ना, ते सगळं इकडे त्यांनी दिलेलं आहे की अशी ही आसुरी वृत्ती असते. आता याच्यात आपण थोडस वाचूया. हो, अं, याला तात्पर्य नाहीये माताजी. काय? ह्या श्लोकाला तात्पर्य नाहीये. हा, बरोबर, याला तात्पर्य नाहीये.
हा हा 16ला आहे. ठीक आहे. हा 16ला आहे. हो. हम्म. हम्म. हे बघा, तो काय विचार करतो की मी करता आहे, मी भोगता आहे, मी नियंत्रक आहे सर्वांचा. आणि हे तो कशाच्या जोरावर बोलतो की मी बलवान आहे, त्या जोरावर तो म्हणतो मी परफेक्ट आहे आणि माझ्या बळामुळे हे सगळं होत आहे आणि माझे जे शत्रू आहेत यांचा संहार केल्यावर मी सुखी होणार. बघा, दुर्योधनाने तेच केलं ना. तो सदैव कट रचत होता की पांडवांना तो राज्यातून कसा बाहेर काढेल. मग त्यांनी क्रीडेमध्ये पांडव हरले, मग त्यांनी वनवासात पाठवलं. तर असं करून तो एकसारखा पांडवांचा संहार कसा करायचा आणि मला हे राज्य कसं मिळेल याच्या पाठीमागे होता. ही आसुरी वृत्ती झाली. हा, आता कोण वाचतंय श्लोक? वाचू माताजी. वाचा. अनेक चित्त विभ्रांता मोहजाल समावृताः प्रसक्ता कामभोगेषु पतन्ति नरकेषु च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय पहिल्यांदा की आसुरी प्रवृत्तीची लोक आहेत ते कुठे जातात, त्यांना कोणता दंड मिळतो. हे इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की ते नरकात जातात. हे आसुरी लोक आहेत त्यांना त्यांचं जे बल असतं, त्यांची स्ट्रेंथ असते, याच्यावर त्यांना याचा खूप गर्व असतो. त्यांना माहित नसतं की त्यांना जे काय मिळत आहे ते त्यांच्या पूर्व पुण्याई मुळे मिळत आहे. लॉ ऑफ कर्मावर त्यांचा अजिबात विश्वास नसतो आणि ते त्यांच्यासारखाच एक कॉम्पिटिटर असेल तर मात्र ते नेहमी चिंताग्रस्त होतात आणि त्याला कसं मारायचं हे सारखं मनामध्ये विचार करत असतात. आता यात हे पण तात्पर्य श्रील प्रभुपादांनी छान दिलेलं आहे, म्हणून आपण वाचूया. 5वी लाईन. आपल्याकडे असलेला जमीन जुमला, कुटुंब, घर आणि धनासाठी हा, आपल्याकडे असलेली संपत्ती, कुटुंब, घर आणि धनसाठा इत्यादी गोष्टींनी तो मोहित झालेला असतो आणि या गोष्टींमध्ये अधिकाधिक वृद्धी कशी होईल याचीच तो योजना आखीत असतो. त्याला आपल्या सामर्थ्यावर विश्वास असतो आणि आपल्याला प्राप्त झालेले वैभव म्हणजे आपल्या पूर्वजन्मातील पुण्यकर्माचे फळ आहे हे त्याला माहिती नसते. त्याला अशा गोष्टींचा संचय करण्याची संधी दिली जाते, परंतु त्याला पूर्वकर्मांची मुळीच जाणीव नसते. त्याला वाटते की केवळ स्वकष्टामुळेच आपल्याला धनप्राप्ती झाली आहे. आसुरी मनुष्याच्या कर्माच्या नियमावर विश्वास नसून स्वकर्तृत्वावर विश्वास असतो. कर्माच्या नियमांप्रमाणे मनुष्याच्या पूर्वजन्मातील पुण्यकर्मामुळेच तो उच्च कुळात जन्म घेतो, श्रीमंत होतो, सुशिक्षित होतो अथवा सौंदर्यवान होतो. आसुरी लोकांना वाटते की या सर्व गोष्टी योगायोगाने आणि स्वसामर्थ्यामुळे प्राप्त होतात. विविध प्रकारचे लोक सौंदर्य आणि शिक्षणाच्या विविधते मागे काहीतरी व्यवस्था असते याची त्यांना जाणीवच होत नाही. जो मनुष्य अशा आसुरी लोकांची स्पर्धा करतो तो त्यांचा शत्रू होतो. असे अनेक आसुरी लोक आहेत आणि ते सर्व एकमेकांचे शत्रू आहेत. हे शत्रुत्व व्यक्ती व्यक्तींमध्ये, कुटुंबात, नंतर समाजात आणि शेवटी राष्ट्रात अधिकाधिक वाढत जाते. म्हणून जगभर सर्वत्र सतत कलह, युद्ध आणि शत्रुत्व असते. प्रत्येक आसुरी मनुष्याला वाटते की आपण इतरांच्या त्यागावर जगू शकतो. सामान्यतः आसुरी मनुष्याला आपण स्वतःच परमेश्वर असल्याचे वाटते आणि अशा आसुरी प्रचारक आपल्या अनुयायांना सांगतो, तुम्ही परमेश्वराचा इतरत्र शोध का करता?
तुम्ही स्वतः परमेश्वर आहात आणि तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकता. परमेश्वरावर विश्वास ठेवू नका. परमेश्वराचा धिक्कार करा. परमेश्वर मृत झाला आहे. असुरांचा असा प्रचार असतो. आसुरी मनुष्य पाहतो की इतर लोकही आपल्याप्रमाणे श्रीमंत आणि प्रभावी किंबहुना अधिकच श्रीमंत आणि प्रभावी आहेत. तरीही त्याला वाटते की आपल्यापेक्षा श्रीमंत अथवा प्रभावी कोणीही असू शकत नाही. उच्चतर ग्रह लोकांप्रत जाण्याविषयी सांगायचे तर त्यांचा यज्ञ इत्यादी करण्यावर विश्वासच नसतो. आसुरी लोक विचार करतात की आपण स्वतः रचलेल्या पद्धतीप्रमाणे यज्ञ करू आणि एखाद्या यंत्राच्या सहाय्याने उच्चतर लोकांची प्राप्ती करू. या संदर्भातील सर्वोत्तम उदाहरण म्हणजे रावण होय. त्याने लोकांना सांगितले की मी स्वर्गामध्ये जाण्यासाठी एक शिडी निर्माण करीन, जेणेकरून कोणीही वेदोक्त यज्ञयाग न करता स्वर्ग प्राप्ती करू शकेल. त्याचप्रमाणे आधुनिक काळामध्ये असेच आसुरी लोक यांत्रिक व्यवस्थेद्वारे उच्चतर ग्रहांवर जाण्यासाठी खडतर प्रयास करीत आहेत. ही सर्व मोहाची उदाहरणे आहेत. परिणामतः त्यांच्या नकळतच ते नरकाच्या दिशेने धावत आहेत. या श्लोकातील मोहजाल हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. ज्याप्रमाणे जाळ्यात अडकलेला मासा बाहेर येऊ शकत नाही, त्याप्रमाणे अशा आसुरी लोकांसाठीही बाहेर पडण्याचा मार्गच नाही. हरे म्हणजे कृष्ण. आपल्याला काय समजते, जी आसुरी लोक आहेत ही तमोगुणात आहेत किंवा रजोगुणात आहेत आणि इतकी घट्ट बांधलेली आहेत की ते स्वतः स्वप्रयत्न करून त्याच्यातून बाहेर पडणं अशक्य आहे. एखादा गुरुच त्यांना याच्यातून, या आसुरी वृत्तीतून बाहेर काढू शकेल. सिक्स्टीन 16.17 कोण वाचतंय? वाचू माताजी. वाचा ना. आत्मसंभाविता स्तब्धा धनमानमदान्विताः यजन्ते नाम यज्ञैस्ते दंभेन अविधिपूर्वकम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. स्वतःला श्रेष्ठ मानणारे आणि सदैव उद्धट असणारे, तसेच धन आणि खोट्या प्रतिष्ठेने मदांध झालेले आसुरी लोक कधी कधी शास्त्रांच्या विधिविधानांचे पालन न करता केवळ अहंभावाने नाममात्र यज्ञ करतात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे काय सांगितलंय की कधी कधी हे आसुरी लोक आहेत ते यज्ञ करतात. का? नाममात्र यज्ञ करतात, म्हणजे एक शो ऑफ म्हणून ते यज्ञ करतात. आता 12व्या अध्यायामध्ये श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे ना की त्यांना सर्वात अनन्य भक्ती आवडते. पण ती जर शक्य नसेल तर तुम्ही साधना भक्ती करा, 4 नियमांचं पालन करा. तुम्ही तेही तुम्हाला साधना भक्ती शक्य नसेल तर निष्काम कर्म योग करा. तेही नसेल तर सकाम कर्म करा. इकडे सकाम कर्माचा अर्थ काय आहे की तुम्ही समाजात अन्नदान करा. जी गरीब लोक आहेत त्यांना औषध द्या, वस्त्र द्या, अशा तऱ्हेचं काम करा. म्हणजे तुम्ही फळापासून लांब राहा. किंवा हे जे आपण म्हणतो की मी करता, मी भोगता आहे, याच्यापासून जरा तुम्ही लांब राहा. आणि आता जेव्हा केव्हाही आपण यज्ञ करतो तेव्हा आपली सुद्धा चित्तशुद्धी होत असते. पण इकडे हे जे काय शो ऑफ म्हणून हे असुर लोक करतात, हा जो यज्ञ आहे हा तामसिक वृत्तीचा यज्ञ आहे. आणि तामसिक कोणत्याही यज्ञाने आपलं प्युरिफिकेशन, आपलं शुद्धीकरण होत राहतं. पण असा जो तामसिक यज्ञ आहे त्यांनी चित्तशुद्धी होत नाही, कारण बेसिक त्यांचा विश्वासच नसतो शास्त्रावर, कृष्णावर विश्वास नसतो. त्यामुळे हे करून देखील त्यांना कोणताही फायदा होत नाही. फक्त त्यांना समाजामध्ये एक दिखावा म्हणून, एक शो ऑफ म्हणून त्यांना हे
करायचं असतं. आता याच्यात आपण जरा वाचूया ते कसा शो ऑफ करतात ते. तिसरी लाईन, धन आणि खोटी प्रतिष्ठा प्राप्त झाल्यामुळे ते मोहित होतात. जरा तुमचा व्हॉल्यूम मोठा करता का क्षितिजा माताजी? हो चालेल. आता झाला का? इतरांना कसं वाटतंय? येतोय का माझा आवाज सगळ्यांना? हो, येतो आवाज हो येतो. ठीक आहे. हा चालेल. बरं. हा, हरे कृष्ण. धन आणि खोटी प्रतिष्ठा प्राप्त झाल्यामुळे ते मोहित होऊन शस्त्रांचा धिक्कार करू लागतात. असे लोक कधी कधी प्रचारकाची भूमिका निभावतात, लोकांची दिशाभूल करतात आणि धर्मसुधारक किंवा परमेश्वराचे अवतार म्हणून प्रसिद्ध होतात. ते केवळ यज्ञाचे प्रदर्शन करतात, देवतांची उपासना करतात अथवा स्वतःच्याच परमेश्वराची निर्मिती करतात. साधारण लोक अशा असुरांची परमेश्वर म्हणून प्रसिद्धी करून त्यांची उपासना करतात आणि मूर्ख लोक त्यांना धर्माधिकारी किंवा आध्यात्मिक तत्ववेत्ता मानतात. ते संन्यासाचा वेश परिधान करतात आणि त्या वेशाच्या आधारावर सर्व प्रकारची निंद्य कृत्ये करतात. वस्तुतः जगातून विरक्त झालेल्या मनुष्यावर अनेक बंधने असतात, परंतु आसुरी लोक अशी बंधने मुळीच पाळत नाहीत. त्यांना वाटते की आपण जो मार्ग निर्माण करतो तोच स्वतःसाठी योग्य आहे. सर्वांना अनुसरण्यास योग्य असा आदर्श मार्गही असू शकतो हे त्यांना मान्य नसते. या श्लोकामध्ये अविधिपूर्वकम या शब्दावर विशेष भर देण्यात आला आहे. या सर्व गोष्टी अज्ञान आणि मोहामुळेच होत असतात. हरे कृष्ण. म्हणजे तुम्ही बघितलं, देखावा म्हणून ते काय काय करतात, कुठपर्यंत ते जातात आणि अशाने त्यांना त्यांची काही शुद्धी होत नाही किंवा जरी यज्ञ केला तरी त्याच्यातून त्यांना काही प्राप्त होत नाही. आता आपण आणि एक श्लोक करूया आणि मग थांबूया. मग 19 पासून मी उद्या घेईन. वाचू माताजी? हा, आता पुढला 18 ना. 18. अहंकार बलं दर्पं कामं क्रोधं च संश्रिताः माम् आत्मपरदेहेषु प्रद्विषन्तोऽभ्यसूयकाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आसुरी लोक मिथ्या अहंकार, बळ, गर्व, काम आणि क्रोध यामुळे मोहित झालेले असतात. म्हणून ते स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असणाऱ्या मज भगवंताचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. हरे कृष्ण. म्हणजे आसुरी मनुष्य जो असतो तो भगवंताला मानतच नाही. तो त्याला स्वतःच्या इंद्रियांवर विश्वास असतो, स्वतःचं जे बळ असतं त्याच्यावर विश्वास असतो, त्याला भगवंतांवर अजिबात विश्वास नसतो. त्याच्यामुळे त्याच्या हृदयात काय असणार आहे? मिथ्या अहंकार, गर्व, काम, क्रोध सगळे षड्रिपू आहेत, ते त्याच्यामध्ये राहणार आहे. आणि असं जेव्हा तो भगवंतांचा द्वेष करतो तेव्हा मात्र त्याचं खरंच पतन होतं. तर यात सुद्धा थोडस वाचायचं आहे. 4थी लाईन, त्याला माहित नसते की वर्तमान जीवन म्हणजे पुढील जन्माची तयारी आहे. हा, हरे कृष्ण. त्याला माहित नसते की वर्तमान जीवन म्हणजे पुढील जन्माची पूर्वसिद्धता आहे. त्याला हे माहित नसल्याने वस्तुतः तो स्वतःचाच आणि त्याच वेळी इतरांचाही द्वेष करीत असतो. त्यामुळे तो स्वतःच्या आणि इतरांच्या शरीराची हिंसाच करीत असतो. तो अज्ञानी असल्यामुळे भगवंतांच्या नियंत्रणास महत्व नाही. भगवंतांचा आणि शास्त्रांचा द्वेषी असल्यामुळे तो परमेश्वराच्या अस्तित्वाविषयी वादविवाद करतो आणि शास्त्र प्रमाणांची अधिकृतता नाकारतो. आपले प्रत्येक कर्म करताना तो स्वतःला स्वतंत्र आणि सामर्थ्यशाली समजतो. आपल्या इतके बळ, सामर्थ्य किंवा धन इतर कोणाकडेच नाही असे वाटत असल्यामुळे तो स्वैराचार करतो आणि आपल्याला कोणीही थांबवू शकणार नाही असेच त्याला वाटते. स्वतःच्या इंद्रिय तृप्तीच्या आड येणारा कोणी शत्रू असेल तर त्या शत्रूला स्वबळावर नष्ट करण्याच्या योजना तो आखतो. हरे कृष्ण. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की हे जे असुर आहे हे कसा विचार करतात आणि त्यांची
जी सायकोलॉजी आहे ती कशी असते. हे बघा इकडे त्यांनी जे असुर लोक आहेत ते यज्ञ करताना दाखवलेत, इकडे पशु दाखवलेत. आता ते पशुना या अग्नीमध्ये बळी देणार आहेत आणि हे शास्त्राने निषिद्ध मानलेलं आहे. पण ते काय शास्त्रात लिहिलंय याची पर्वा न करता त्यांना जे काय हवं तसंच ते करतात. आता हा शिशुपालाचा वध ही तुम्हाला कथा ठाऊक आहे ना हो माहिती आहे. सर्वांना. 100 अपराध झाले तेच ना माताजी? काय झालं ते? 100 अपराध झाले हो तेच ना? हो हो माहित आहे. हो ती गोष्ट माहिती आहे ना तुम्हाला. मग आता मला वाटतं आपले किती, मला वाटतं 6 श्लोक राहिलेले आहेत, तर ते मी उद्या घेऊ का? हो चालेल. म्हणजे आता जरा मला बाहेर जायचं आहे म्हणून मी आता थांबवते. तुम्हाला काही डिफिकल्टी आहे का, काही प्रश्न विचारायचे